नमस्ते मित्रांनो, हे बघा कॉम्प्रेसरचं वायरिंग आहे. पहिल्यांदा पार्ट लावून घेतल्यानंतर आपली फेज जाणार OLP ला, न्यूट्रल रिलेला. त्यानंतर हा कपॅसिटर आहे, कपॅसिटरच्या 2 वायरा जाणार रिलेला. हे झालं आपलं वायरिंग. नमस्ते मित्रांनो, हे बघा कॉम्प्रेसरचं वायरिंग आहे. पहिल्यांदा पार्ट लावून घेतल्यानंतर आपली फेज जाणार OLP ला, न्यूट्रल रिलेला. त्यानंतर हा कपॅसिटर आहे, कपॅसिटरच्या 2 वायरा जाणार रिलेला. हे झालं आपलं वायरिंग.